नॉलेज लीड चैनल को सब्सक्राइब करें और बेल बटन को दबाइए टेक्निकल वीडियो सबसे पहले देखने के लिए। नमस्कार मित्रांनो, मी आहे संजय आणि आपण पाहत आहात नॉलेज लीड चॅनल। आज आपण एक्सेल 2016 मध्ये क्विक डेटा एंट्री फॉर्म कसा बनवायचा विदाउट VBA किंवा मायक्रो रेकॉर्डिंग शिवाय ते पाहणार आहोत। चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। पहिल्यांदा मी माझं जे टेबलचं हेडिंग आहे ते हेडिंग टाईप करून घेतो। सिरियल नंबर, फर्स्ट नेम, लास्ट नेम, सिटी अँड कॉन्टॅक्ट नंबर। ओके, आता इथे माझ्याकडे सिरियल नंबर, फर्स्ट नेम, लास्ट नेम, सिटी आणि कॉन्टॅक्ट नंबर रेडी आहेत। आता आपण काय करू, हा जो डेटा आहे त्या डेटाला टेबलमध्ये कन्वर्ट करू। त्याच्यासाठी तुम्ही सेल रेंज सिलेक्ट करा आणि इन्सर्टमध्ये जाऊन टेबल बटनवरती क्लिक करू शकता किंवा तुम्ही कंट्रोल टी हे बटन प्रेस करू शकता। कंट्रोल टी बटन प्रेस केल्यानंतर तुम्हाला सेल रेंज सिलेक्टेड दिसेल इथे। सिलेक्टेड नसेल तर ती अप्रोप्रिएट सेल रेंज जी असेल ती तुम्ही सिलेक्ट करून घ्या। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माय टेबल हॅज हेडर ह्या ऑप्शनवरती टिक करायला विसरू नका। ओके, सो मी इथे माय टेबल हॅज हेडर इथे टिक करून मी ओके बटनवरती क्लिक करतोय। आता माझं काय झालंय, जो डेटा एंटर केला होता तो डेटा माझा टेबलमध्ये कन्वर्ट झालाय, म्हणजे ती जी सेल रेंज होती ती सेल रेंज माझी टेबलमध्ये कन्वर्ट झालेली आहे। आता मला काय करायचं आहे, माझा जो फॉर्म असेल त्या फॉर्ममध्ये मला सिरियल नंबर, फर्स्ट नेम, लास्ट नेम, सिटी आणि कॉन्टॅक्ट नंबर एवढे डिटेल यायला हवेत। यासाठी आपण फाईलमध्ये ऑप्शनमध्ये क्विक ॲक्सेस टूलबार यामध्ये ऑल कमांड्स हे सिलेक्ट करायचे। ऑल कमांड्स सिलेक्ट केल्यानंतर मला आपल्या क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये फॉर्म नावाची फील्ड आहे ती मला ॲड करायची आहे। फॉर्म नावाचा जो ऑप्शन आहे तो मला इथे ॲड करायचा आहे। त्याच्यासाठी मी F मधील फॉर्म ऑप्शनला टिक करेन आणि मी तो माझ्या क्विक ॲक्सेस टूलबारवरती ॲड ओके करतोय। तुमच्या स्क्रीनवरती जर दिसत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे फाईलमध्ये ऑप्शनमध्ये जाऊन क्विक ॲक्सेस टूलबारमधून तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म इन्सर्ट करू शकता, हे टूल इन्सर्ट करू शकता। आता मला काय करायचं आहे की मला जर फॉर्ममध्ये एंट्री करायची असेल तर मी काय करणार की ह्या टेबलमध्ये डेटा सिलेक्ट करेन। हा डेटा सिलेक्ट करून झाल्यानंतर फॉर्म बटनवरती क्लिक करायचं आहे। फॉर्म बटनवरती क्लिक केल्यानंतर इथे माझ्याकडे समोर ऑटोमॅटिक फॉर्म जो आहे तो फॉर्म डिझाईन होऊन तुमच्या समोर येईल। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सिरियल नंबर, फर्स्ट नेम, लास्ट नेम, सिटी आणि कॉन्टॅक्ट नंबर, ओके, हा कॉन्टॅक्ट नंबर टाईप केल्यावर न्यू बटनवरती तुम्ही क्लिक केला की तुम्हाला ऑटोमॅटिकली ही जी एंट्री आहे ती तुमच्या टेबलमध्ये इन्सर्ट झालेली दिसेल। आता अशा प्रकारे तुम्ही तुमची नेक्स्ट एंट्री सुद्धा काय करू शकता, एंटर करू शकता। ओके, सो तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही डेटा एंट्रीचा जर काम असेल तर तुम्ही डेटा एंट्रीच्या कामाच्या वेळेस तुम्ही तुमचा डेटा जो आहे तो टेबलमध्ये कन्वर्ट करून जर तुम्ही फॉर्म ऑप्शन त्याला जर एनेबल केलात तर तुम्ही तुमची डेटा एंट्री अतिशय स्पीडली करू शकता। ह्यामध्ये तुम्हाला जर समजा तुम्हाला प्रिव्हियस रेकॉर्डवरती जायचं असेल तर तुम्ही इथून स्क्रोल करू शकता। स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट एंट्री जी आहे ती दिसेल। नवीन एंट्री करण्यासाठी न्यू बटन, जर समजा एक्झिस्टिंग एंट्री जर मला डिलीट करायची असेल तर मी इथे डिलीटवरती क्लिक केल्यानंतर इथे डिलीटचा जो ऑप्शन आहे डिलीटच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यावर ती पर्टिक्युलर एंट्री जी आहे ती डिलीट होऊ शकते।
जर तुम्हाला प्रीवियस डेटा जर फाइंड करायचा असेल तर प्रीवियस डेटा फाइंड करू शकता, तसंच तुम्हाला फाइंड नेक्स्ट करायचं असेल तरी तुम्ही काय करू शकता, फाइंड नेक्स्ट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या एक्सेल मध्ये कोणत्याही डेटा एंट्रीचे काम जे आहे ते खूप फास्टली ह्या डेटा एंट्रीच्या फॉर्म मधून करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी रोज नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत आहे. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. जय हिंद.